नमस्कार, रुचकर मेजवानी विथ स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला शिकवणार आहे एक सिंपल डाळ म्हणजे डाळीतोय। हे आमचं जीएसबी लोकांचं एकदम प्रसिद्ध डाळ आहे। ही कशी बनवायची ती मी आता तुम्हाला दाखवते। इथे मी 1 वाटी तुरीची डाळ ऑलरेडी शिजवून घेतलेली आहे। ती एका कढईत ओतून घेते। ही डाळ जरा जाड झालेली आहे, त्याच्यात मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे। थोडीशी पातळ ठेवणार आहे। ह्याच्यात मी थोडीशी हळद घालणार आहे, पाव चमचा। 1 इंच आलं घेतलंय मी आणि ते मी अशी पातळ उभ्या जुलियन्स कापलेल्या आहेत, अशा पातळ ते मी घालणार आहे। आणि 3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या, हे सगळं घालून मी डाळीला एक छान उकळी देणार आहे। त्याच्यात थोडंसं मीठ पण घालणार आहे मी उकळताना। डाळीला छान उकळी आलेली आहे। आता त्याला एक फोडणी देऊया। फोडणीसाठी मी घेणार आहे खोबऱ्याचं तेल, साधारण 3 ते 4 टेबलस्पून। तेल तापलेलं आहे, त्याच्यात आपण थोडंसं हिंग घालूया, साधारण पाव चमचापेक्षाही थोडंसं कमी। आणि 1 चमचा मोहरी। मोहरी तडतडली आहे, आपण त्याच्यात सुक्या मिरच्या घालूया आणि मग गॅस बंद करून कढीपत्ता घालूया आणि ही फोडणी मग आपण ह्या डाळीत घालून घेऊया। आणि आपलं डाळीतोय तयार आहे। मला पर्सनली भात, डाळीतोय आणि बटाट्याची कापं खायला खूप आवडतं। त्याच्याबरोबर पापडाची किसमूर असली तर अजून मजा। तर दिस इज माय फेवरेट अँड कम्फर्ट फूड। तर ही डाळ नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कळवा। अशा छान छान रेसिपीजसाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब टू रुचकर मेजवानी।